जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एच जी क्रिएशन यूट्यूब चॅनल। हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइटमोशन ॲपची गरज पडणार। तर ॲपची लिंक जे आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे मित्रांनो। आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी जे काही मटेरियल मी यूज केले ते सर्व मटेरियल जे आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक स्वरूपामध्ये भेटून जाईल। व तुम्हाला त्या लिंकवरून डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा। तिथे मी रोजच मटेरियल जे ते अपलोड करत असतो आणि तिथे तुम्ही सहजपणे मटेरियल जे ते डाउनलोड करू शकता। तुम्हाला त्याची आयडी सुद्धा स्क्रीनवर दिसतच आहे, तुम्ही सर्च करून जॉईन होऊ शकता व जॉईनिंग लिंक सुद्धा जे ते डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे मित्र। जर का मित्रांनो आपल्या चॅनल नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो। तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्रामला जे ते फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो। तर तुम्हाला त्याची आयडी स्क्रीनवर दिसतच आहे आणि त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे मित्रांनो। व तुमचा काही डाऊट असेल तो सुद्धा तुम्ही मला मेसेज करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये जीपी पासवर्ड दिलेला आहे आणि त्याचसोबत बिटमार्क प्रोजेक्ट आणि अलाइटमोशन प्रीसेटिंग याला सुद्धा पासवर्ड आहे। तर तुम्हाला हा पासवर्ड जो त्या व्हिडिओमध्ये कुठेही मिळू शकतो, त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो। चला तर मग मित्रांनो, आपण या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया। क्या रे, सेटिंग किया है? तर हे बघा मित्रांनो, आपल्या बिटमार्क प्रोजेक्ट जो आहे तो अशा प्रकारे अलाइटमोशन मध्ये जे ते ओपन करून घ्यायचा आहे। तर ओपन करून घेतल्यानंतर आता बघा आपल्याला काय करायचं, प्लसवर जाऊन इमेज व्हिडिओ मध्ये जायचं आहे मित्रांनो। तर त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचा एक इफेक्ट जो आहे तो तुम्हाला सॉरी मित्रांनो, हा मी व्हिडिओज घेतला तर आता बघा तो इफेक्ट जो आहे तर तो मी आता घेतो। बघा अशा प्रकारे तो इफेक्ट जो तो असेल हा घ्या। त्यानंतर वर 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून, जर का तुम्हाला असं वाईट असेल तर काय करायचं, मोन ट्रान्सफर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन अशा प्रकारे तुम्ही याची साईज वाढवू शकता। तर हे बघा आता मित्रांनो, आपला पहिला बुकमार्क जे तिथपर्यंत ह्या इफेक्टवर क्लिक करून साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन दिसतो त्यावर क्लिक करायचं, म्हणजे आपला राईट साईडचा जेवढा काय बडा असेल डिलीट होऊन जाईल। त्यानंतर परत सुरुवातीला येऊन प्लसवर जायचं, इमेज आणि व्हिडिओ मध्ये जा। त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे एक इमोजी जो दिला असेल तो घ्या। त्यानंतर मोन ट्रान्सफर जा, 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही याची साईज येते वाढू शकता मित्रांनो। वाढवल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही याची ऍडजस्टमेंट जे ते बराबर अशा प्रकारे करून घ्या मित्रांनो। त्यानंतर आता पहिल्या बुकमार्कवर यायचं मित्रांनो। त्यानंतर पहिल्या लेअर क्लिक करून 1 नंबरचा ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट करायचा, म्हणजे आपला तिथपर्यंत लेअर जे येऊन जाईल। त्यानंतर आता इथं ह्या बुकमार्कवर येऊन प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओ मध्ये जा। तर त्यानंतर बघा तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारे काही इमेजेस जे ते दिले असतील तर ते इमेजेस असे घ्या। त्यानंतर मोन ट्रान्सफर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही याची अशा प्रकारे साईज वाढून पहिल्या नंबरच्या ऑप्शन तुम्ही अशा प्रकारे ह्याची फोटोची जी ती ऍडजस्टमेंट करून घ्या। त्यानंतर परत दुसऱ्या बुकमार्क पर्यंत यायचं आणि परत नंतर साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचं, म्हणजे आपला राईटचा पार्ट डिलीट होऊन जाईल। तर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे काय करायचं, दोन बिटमार्कच्या मध्ये जे ते आपल्या फोटोची ऍडजस्टमेंट जे ते करून घ्यायचे, दोन बिटमार्कच्या मधातच मित्रांनो। तर बघा तुम्ही पाहू शकता, तर अशा प्रकारे जे ते करून घ्या। त्यानंतर बघा अशा प्रकारे मोठा फोटो आहे तर म्हणजे ती लेअर जे ते मोठे आहे तर त्यासाठी काय करायचं, आपल्या इथपर्यंतच फोटो येत असेल तर बघा त्या बुकमार्कवर येऊन पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा, म्हणजे तिथपर्यंत आपली लेअर येऊन जाईल। त्यानंतर मोन ट्रान्सफर जाऊन 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे साईज वाढून घ्या आणि 1 नंबरच्या ऑप्शन अशा प्रकारे जे ते ऍडजस्टमेंट करून घ्या मित्रांनो। बघा तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे जे ते आपले फोटो जे ते लागत आहेत मित्रांनो। अशा प्रकारे तुम्हाला जे ते एकच स्टेप जे ते तुम्हाला आहे मित्रांनो, ती जे ते अशा प्रकारे स्टेप जे ते तुम्ही नीट वापरून ऍडजस्टमेंट फोटोची करा। तर मित्रांनो, मी इथे व्हिडिओ स्टॉप करतो, व्हिडिओ मोठा होईल म्हणून सर्व दाखवत बसलो, तर मी आता लावून घेतो, तुम्हाला डायरेक्टली आता दाखवतो। तर हे बघा मित्रांनो, मी जे ते सर्व जे ते बुकमार्क नुसार जे ते सर्व फोटो जे ते आता मी लावून घेतले। तर आता आपल्याला काय करायचं, इथं आता जे ते आपल्याला इथं शेक इफेक्ट जे तो द्यायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं बघा मित्रांनो, तुम्हाला जे ते आपलं डिस्क्रिप्शन मध्ये एक प्रीसेट लिंकची लिंक दिली असेल त्यावर क्लिक करून तुम्ही तो इफेक्ट जो तो अलाइटमोशन मध्ये जो तो इम्पोर्ट करून घ्या। तर मी आता डायरेक्टली आता अलाइटमोशन मधूनच जे ते जातो। तर बघा तुम्हाला अशा प्रकारचा इफेक्ट एकच जो दिला असेल तर काय करायचं, या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर क्लिक करा। त्यानंतर 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट मित्रांनो करून घ्या। परत बॅक यायचं, परत त्या प्रोजेक्ट मध्ये जायचं जो आता आपण जो तो आपण जो तो तयार करत होतो त्या प्रोजेक्टवर आपल्याला बघा मित्रांनो अशा प्रकारे जायचंय।
तर आता बघा आपल्याला जिथं पहिला फोटो स्टार्ट होतं तिथपर्यंत यायचं आणि एकदम असं खाली यायचं. त्यानंतर पहिला जो फोटो 1 नंबरला त्यावर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्रांनो करा. अशा प्रकारे जे ते सर्व फोटोजला जे ते एकच स्टेप वापरून जे मित्रांनो अशा प्रकारे करायचं. परत मी एकदा सांगतो मित्रांनो, फोटोवर क्लिक करा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट करा मित्रांनो. परत तो दुसरा फोटो या परत त्याला सुद्धा इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट करा मित्रांनो. परत नंतरच्या फोटोवर या इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्टवर जा. तर मित्रांनो अशा प्रकारे जे ते आपल्या सर्व फोटोजला जे ते एकच स्टेप जे ते वापरून जे ते इफेक्ट जे ते लावायचं आहे मित्रांनो. बघा अशा प्रकारे जे ते लावून घ्या मित्रांनो, सर्व फोटोजला जे ते अशा प्रकारे लावून घ्या मित्रांनो. तर मी आता इथे व्हिडिओ स्टॉप करतो, व्हिडिओ मोठा होईल म्हणून. आता तुम्ही लावून घ्या मित्रांनो. तर मी जर दाखवत बसलो तर व्हिडिओ मोठा होईल. तुम्ही पाहू शकता मी जे ते सर्व फोटोजला जे ते बुक आपलं शेक इफेक्ट जे ते फोटोजला जे ते लावून घेतले. तर आता आपल्याला काय करायचं, लावून घेतल्यानंतर आता आपल्याला बघा जिथं जे पहिला बुकमार्क जो मित्रांनो आपला तिथं यायचं मित्रांनो. बघा अशा प्रकारे इथं या मित्रांनो. बघा अशा प्रकारे इथं या. त्यात प्लसवर क्लिक करा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर तुम्हाला बघा एक अशा प्रकारचं एक ब्लॅकचा असं दिला असेल ते घ्या. त्यानंतर थोडंसं पुढे येऊन मोन्ट्रेस पे जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जा. अशा प्रकारे थोडीशी नॉर्मलची जरा साईज वाढवून घ्या. त्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शन जरा असं खाली घ्या मित्रांनो. बघा अशा प्रकारे जरा खाली घ्या मित्रांनो, अशा प्रकारे घ्या. त्यात परत व्हिडिओच्या एंडला यायचं मित्रांनो. परत त्या इफेक्टवर क्लिक करून 1 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे आपले लेअर जे ते शेवटपर्यंत येऊन जाईल. परत आपल्याला पहिला जो तो बुकमार्क आहे तिथपर्यंत येऊन परत प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. तर त्यानंतर बघा तुम्हाला मित्रांनो एक हे जे ते नागिन असा एक पेंजेड जो तो दिला असेल तर तो पेंजेड जो तो आपल्याला काय करायचा, आपल्याला अशा प्रकारे घ्यायचा. तर मी आता बघा घेतोय मित्रांनो. बघा अशा प्रकारे तो असेल मित्रांनो. तर तो जो आपल्याला अशा प्रकारे जो पेंजेड आहे तो घ्या. त्यानंतर मोन्ट्रेस पे जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जा. तुम्ही याची साईज जे ते अशा प्रकारे कमी जास्त जे ते करून घेऊन परत खाली जे ते अशा प्रकारे आपल्याला इथं सेट करून घ्यायचंय. परत व्हिडिओच्या एंडला येऊन पहिल्या लेअरच्या ऑप्शनवर क्लिक करा. परत 1 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे आपली लेअर शेवटपर्यंत येऊन जाईल. परत आपल्याला काय करायचं, बुकमार्कचं जिथं स्टार्ट होतं मित्रांनो तिथं यायचं मित्रांनो. परत प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. तर त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला आहे. बघा अशा प्रकारे तो घ्या. त्यावर 3 डॉटवर जायचं. परत फिल स्क्रीन कर, 3 नंबरच्या ऑप्शन जा. थोडीशी हाईट वाढवून घ्या मित्रांनो, म्हणजे साईज वाढवून घ्या, कारण की ते व्हाईट साईडला जिथे येईल त्या परत याच्यावर क्लिक करून साऊंडचा ऑप्शन, साऊंड जो तो एकदम म्यूट करून घ्या. परत आपला जो तो व्हिडिओच्या एंडला यायचं मित्रांनो अशा प्रकारे. परत त्याच्यावर क्लिक करून साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं, म्हणजे आपला राईटचा जेवढा काय पडा असेल डेली ठेवून जाईल. त्याचा परत त्याच्यावर क्लिक करून बिल्डिंग इन ऑपसिटीमध्ये जाऊन लाइटिंगवर जा आणि स्क्रीन मित्रांनो अशा प्रकारे जिथे करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला जिथं जे ते फ्लॅश लावायचे तर त्यासाठी काय करायचं, आपली जिथे पहिली लेअर आपला पहिला बुकमार्क आहे मित्रांनो तिथं यायचं मित्र. बघा अशा प्रकारे जिथे इथं येऊन जा मित्रांनो. परत प्लसवर जा. परत 2 नंबरचा जो शेप आहे तो घ्या. त्यानंतर ह्याची साईज ते अशा प्रकारे वाढून घ्या. परत आपल्याला काय करायचं, कलर आणि फिलवर जाऊन ब्लॅक कलर सिलेक्ट जो तो आपल्याला ब्लॅक कलर जो तो सिलेक्ट करा. परत व्हिडिओच्या एंडला येऊन 1 नंबरच्या लेअरला क्लिक करून अशा प्रकारे एंडपर्यंत घेऊन यायचं मित्र, म्हणजे आपलं 1 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करून परत त्याच्यावर क्लिक करा. परत इफेक्टवर जा, ॲड इफेक्टमध्ये जा. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आता ऑपिसिटी आणि विजिबिलिटी यावर येऊन ब्लिंक जो हा सिलेक्ट करून स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करा. आता हे जे एकदम हाय करून घ्या. परत त्याच्यावर क्लिक करून बिल्डिंग इन ऑपसिटीमध्ये जायचं. लाइटिंग आपलं सॉरी मित्रांनो ह्याचे जे सॉरी मित्रांनो आता ह्याची ऑपिसिटी जे येते मित्रांनो बघा आपल्याला 60 मित्रांनो करून घ्या. एकदम 60 जो तर जरा एकदम भारी दिसेल. तर बघा अशा प्रकारे जे आपल्याला 60 करून घ्यायचे, म्हणजे एकदम भारी जे ते दिसेल मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो तयार झाला. तर हा एक्सपोर्ट करण्यासाठी वर सेटिंगच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर व्हिडिओवर क्लिक करून एक्सपोर्टिंगवर क्लिक करा. त्यानंतर प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट करा मित्रांनो. तर आज 100 झाल्यानंतर जो तो आपल्या सेव्ह ऑप्शन येईल त्या सेव्हवर क्लिक केलं की आपला गॅलरीत व्हिडिओ सेव्ह होऊन जातो. तर मित्रांनो आपण वाट पाहूया 100 पर्यंतची. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे 100 झाल्यानंतर सेव्ह खाली ऑप्शन आलं, त्या सेव्हवर क्लिक करा. आपल्या गॅलरीत व्हिडिओ जो तो सेव्ह होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. जर का मित्रांनो आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोज येत असतात मित्रांनो. तर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.